आहे का बरोबर? का का लिंबू लावला. भाजी आणली. काय काय आणली ते दाखवते. हा भाजी एवढी आम्ही भाजी खरेदी केलेली. भाजी आणली. मेथीची जुडी कितीला? 20 रुपये. ही 20 रुपये. आता एवढी याच्यापेक्षा मोठी आहे ना. त्या दिवशी बाईनी 10 रुपयाला आणलेली. हां अशी डब्बल होती. एवढी होती मोठी. फणस 20 रुपये. 30 रुपये अर्धा किलो. 20 नाही होते. फ्लावर 20 रुपये. भेंडी 20 रुपये. दोडका 10 रुपये. आणि आपलं फ्रूट. एवढी आम्ही भाजीच्या शॉपिंग केलेली. 2-3 दिवसाची भाजी आहे. परत 2-3 दिवसांनी जाऊ. परत 2-3 दिवसांनी. अशी शॉपिंग झालेली शॉर्टकटमध्ये. काय माहिती काजल बोलली चला बाहेर चालायला जाऊ, फिरायला जाऊया. भाजीला जाऊया. चला दोघांचं काम एका ह्याच्यातच झालेलं आहे. आता साफ करायची भाजी वगैरे आणि नंतर एक एक करून दाखवायची. आता इथे आपला व्हिडिओ कंटिन्यू तर होणार आहे, पण सर्वात आधी मी तुम्हाला बघा इकडे क्युअर स्किन बद्दल सांगतोय. क्युअर स्किनचा ह्याच्या अगोदर पण आपण व्हिडिओ बनवला होता जेव्हा मी हे पहिल्यांदाच मम्मीसाठी मागवलं होतं. तर या प्रोडक्टचं मम्मीने वापरलेलं आहे पूर्ण महिनाभरती. आणि आता मम्मीला कसं वाटतंय ना ते मी तुम्हाला सांगणार आहे. क्युअर स्किनमध्ये ॲप आहे त्यांचा. त्या ॲपमध्ये डर्मॅटॉलॉजिस्ट आपल्याला कस्टमाइज किट देतात. म्हणजे आपण फोटो काढायचा असतो. मी मम्मीचा फोटो काढला होता. मम्मीला जे फेसवर किंवा असे प्रॉब्लेम्स होते ते त्यांनी ॲनालाइज केले, ते बघितले. मग मी चॅट केलं. म्हणजे मम्मी मला म्हणायची मी त्यांच्यासोबत आता चॅट करायचो, प्रॉब्लेम डिस्कस केलं. त्या हिशोबाने त्यांनी आपल्याला हा क्युअर स्किनचं बघा हे सर्व प्रोडक्ट्स असतात त्यांचे ते त्यांनी पाठवलं आहे. सर्वात इम्पॉर्टंट सांगायचं झालं अगोदरच सांगतो क्युअर स्किनचं जे डर्मॅटॉलॉजिस्टवर आपण जे बोलतो, ज्या डॉक्टरांशी आपण बोलतो त्यांचे काहीच फीस नाही आहे. ती सर्वात चांगली गोष्ट आहे. आणि हेच आपण जर बाहेर करायला गेलो तर आपल्याला फीस द्यावी लागते. तर आपण असा विचार करायचा की त्याच फीसमध्ये आपल्याला प्रोडक्ट्स येतात. आता इथे मम्मीसाठी कोणकोणते प्रोडक्ट्स मागवले ते मी लास्ट टाइम पण तुम्हाला दाखवले होते. हे 4 प्रोडक्ट दिले होते त्यांनी. तर मम्मी तू सांग हे तू कशी आणि कधी वापरायची? एक मी रोज लावायची. हा मम्मी आणि वॉकिंगला जाताना अगोदर सनस्क्रीन लावायची बाहेर, म्हणजे उन्हात जायच्या अगोदर. मी 4ला राऊंडला जायची ना तेव्हा एक क्रीम मी अशी हाताला वगैरे अशी लावून जायची. हा ते एक झालं. आणि हे 2 प्रोडक्ट तू एक दिवस आड करून असे लावायचे. आणि हे कसं लावायचं, कधी लावायचं, ज्या प्रॉब्लेमच्या हिशोबाने ते आपल्याला चॅटमध्ये क्युअर स्किनच्या ॲपमध्ये आपल्याला डर्मॅटॉलॉजिस्ट सांगतातच. आता सर्वात इम्पॉर्टंट प्रश्न तुला, हे प्रोडक्ट वापरून महिना झाला आपल्याला, महिनाभर झाला, तुला प्रोडक्ट कसे वाटले? मला छान वाटलं. म्हणजे स्किन मध्ये पण आहे ना मला एकदम म्हणजे मस्तच वाटलं. फरक आम्हाला फरक. दुसरा क्वेश्चन मी तुला विचारतो की ह्याच्याने काही साईड इफेक्ट झाले किंवा असं प्रॉब्लेम झाला? तेच इम्पॉर्टंट असतं सर्वांसाठी. आणि तुझ्या स्किनला सूट झालं? कारण तू माझ्या स्किनचा फोटोच पाठवला होता ना त्यांना. आता मी जेव्हा स्किनचा फोटो जेव्हा, तुम्हाला एक चांगली गोष्ट त्यांची सांगतो की ते ना ॲपमध्ये ना आपल्याशी ना कॉन्टॅक्टमध्येच असतात. त्यांनी मला 2 वीक नंतर मम्मीचा परत फोटोसुद्धा मागितला, अपडेट पण घेतलं. आणि अजून एक चांगली गोष्ट, त्यांचे जो प्रोडक्ट्स आहेत ना हे प्रोडक्ट हे 2 महिने टिकतात. आता हे ऑलमोस्ट संपायला आलेत. आणि समजा कोणता प्रोडक्ट आपण यूजच्या प्रमाणे जर संपला तर आपण त्यांच्या ॲप्लिकेशनमधून आपण ऑर्डर पण करू शकतो. मेन म्हणजे कंपनी पण चांगली आहे. आणि हे सर्व गोष्टी आपल्याला डर्मॅटॉलॉजिस्टने स्पेसिफाय केलेल्या आहेत, म्हणजे त्यांच्या थ्रूच आपल्याला देतात. असं नाही की आपण एक चुकी काय करतो की काजलला आवडलं, काजल हा चांगली स्किन आहे, काजल काय वापरतेस, मग काजल जे वापरते ते आपण वापरणार ना तर ते इफेक्ट नाही होणार. तुमच्या स्किनसाठी काय चांगलं आहे ना ते आपल्याला डॉक्टर किंवा डर्मॅटॉलॉजिस्ट सांगू शकतात. ते आपल्याला क्युअर स्किनच्या ॲपमध्ये आपण चॅटमध्ये आपण सर्व विचारू शकतो. त्यावरून ते तुम्हाला हेल्थ रिलेटेड टिप्स पण देतात, पाण्याची सुद्धा टिप्स देतात, तुम्ही किती प्यायला पाहिजे.
आणि अजून तुम्हाला सांगायचं झालं, जर तुम्ही ते प्रोडक्ट्स मागवता आहे तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक देतो आहे, तुम्ही नक्कीच प्रोडक्ट मागवा आणि तुम्ही हा कोड वापरा शुभांगी 100. जर तुम्ही हा शुभांगी 100 हा कोड वापरला तर तुम्हाला तुमच्या ऑर्डर मागे 100 रुपीज ऑफ मिळतील. सर्व डिटेल्स लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही नक्कीच सर्वांनी एकदा जाऊन हा ॲप डाउनलोड करा, ॲपमध्ये बघा काय काय आहे. तर लास्टला मम्मीलाच विचारूया की मम्मी हे सर्व प्रोडक्ट्स आणि अशी सर्व माहिती आपल्या माणसांना माहिती पडली पाहिजे की नाही? पडली पाहिजे. प्रोडक्ट एकदम छान आहे. तुम्ही पण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंकवर क्लिक करा, ॲप डाउनलोड करा, ॲपमध्ये जाऊन आपले प्रॉब्लेम त्यांच्याशी शेअर करा आणि तुम्ही पण असे त्यांचे प्रोडक्ट्स मागवा, एकदम छान आहेत. नमस्ते सर्वांना. आज आम्ही दिलला रुटीन चेकअपसाठी नेतोय. म्हणजे 6 महिन्याने जी रुटीन चेकअप असते आपली दिलची ती करायची आहे आणि तिच्यासाठी आता ही जाई आहे ना, तिकडे बघतो, तिकडे मोठी जाई पण बघतो एवढी साईजची, म्हणजे ती कम्फर्टेबल राहील. तशी ती जाई बसलेली नाही आहे एवढं 8 महिने, कारण तिला बाहेर ना म्हणजे अशीच जाते ना ती. आता तिची चेकअप आहे, कारण ती पाठी बघा ना हे हलवते. कालपासून तिला ना इचिंग पण होते इकडे, है ना? हे बाई हलवते बघ, आता ना हलवते, हे बघा हलवते आहे ना. हां, तर तिला इचिंग होते. दिलो डॉक्टरकडे जाऊया. दिलो तुला इंजेक्शन देणार आणि औषधं देणार, जाऊया. चला चला. आम्ही डॉक्टरकडे जायच्या अगोदर डॉक्टरला कन्फर्म केलं की आहे की नाही. तर आता किती वाजले? 11:30 वाजले. 1 वाजेपर्यंत आहे डॉक्टर. चला दिलू, ती बघ कशी करते. दिलू मग काय पाठ हलवत राहायची? तुला खाजवतं ना इकडे काहीतरी, इकडे काहीतरी खाजवत आहे ना तुला, इथे खाजवत आहे. चला इकडे खाली ना एक चादर पण घातली दिलला, म्हणजे कसं दिल्ला छोटी होते पण काय नाही पुरती. आता का डायरेक्ट न्यायचंय, रिक्षात बसवणार आणि आमच्या जवळच आहे डॉक्टर 5 किलोमीटरमध्ये. रिक्षात बसवलं. दिल बघा कुठे मधीच सगळं. हां दिलू बाहेर बघते. आता उघडायला चांगला नाही पण थोडंसं उघडलं काय ना, माझे हात असतात ना. हे दिलू नको उघडायला जास्त आहे ना. यायची बाहेर. हां, आता आपल्याला इकडून 20 मिनिटात आपण डॉक्टरकडे पोहोचू. दिल काय रे, 1 महिन्यात किती 1 किलो वाढवला का? हा, हे असं कैट स्पॉट ऑन. मेल है ना, होता ना? फीमेल है, फीमेल. दिल नाही, दिल. थेर है ना, THER है ना. हां घे औषध घे. इकडे जरा हे आपण 4 महिन्यानंतर द्यायचं तिला. झाला झाला झाला. दिल आलेली आहे घरी. दिल बघते कधी उघडतोय मी दरवाजा. आले दिलू घरी. झालेलं आहे दिलूचं ट्रीटमेंट. आली दिलू घरी. पर तिला वरती नको हात लाव मानेवर, ते ड्रॉप टाकलेत. हाताला लागलं तुझ्या नाही ना? दिसतंय ते टाकलेलं. ड्रॉप टाकला आणि काय दिला नाही, मग ड्रॉप दिला की इंजेक्शन नको. आली दिलू. इकडे इकडे. आता नाही येणार, परत घेऊन चालल्यानंतर. तुम्ही विचाराल की दिलला काय झालं. दिलला काय झालं नव्हतं. 2-3 रिझन दिलला नेण्याचे होते की दिलचा वेट गेन
कशामुळे आहे ते मला बघायचं होतं. दिलचे तेवढे हेअरफॉल होत होते, तो एक रिझन. आणि दिलची रुटीन चेकअप पण झाली नव्हती. ऑलमोस्ट 6 महिने जास्त झाले तिची चेकअप झाली नाही. लास्ट टाइम आपण नेलं होतं ना तेवढं. हे 3 रिझन होते. तर डॉक्टरकडे नेलं. त्याच्या अगोदरच्या पण डॉक्टरकडे मी नाही नेलं, कारण मेन डॉक्टर तिकडे नाहीच, त्याच्या हाताखालचा डॉक्टर. आणि ते मग आवडत नाही त्यांना आपल्याला. पकडायला पण येत हा, नाही. त्यांना कोणकोणते नवीन असतात ना, ते लोक घाबरतात पकडायला, है ना. त्यांना एवढा एक्सपिरियन्स नसतं. तर आम्ही असा वेगवेगळे ट्राय करतोय. हा डॉक्टर पण आम्ही गेलो. त्यांनी आता काय दिलं, त्यांनी इकडे मानेवर टाकायचा औषध दिलं, स्पॉट ऑन म्हणतात. त्याच्याने कसं जम्प्स पण किल होतात पोटातले. किंवा कोणकोणते प्राणी ना तोंडाने खात नाही ना, तर समजा दिलला काही दिले ना औषध, मेडिसिन चिवडून दिली किंवा फिशमध्ये किंवा लिक्विड टाकलं ना, तरी ती खात नाही. म्हणून तिच्यावर मानेवर टाकलं ड्रॉप्स असं पूर्ण. त्याच्याने जम्प्स पण क्लीन होतात आणि आपलं हेअरफॉल पण कमी होतात. हे 2 अजून ॲड करायला सांगितलं त्यांनी. म्हणजे आता तो ती ट्यूब होती 800 रुपये आणि डॉक्टरची फीस होती 200 रुपये. 1000 रुपीज तिला खर्च आहे. म्हणजे पॅटला असे खर्च असतात आणि ते रेग्युलरली केले पाहिजे. अजून डॉक्टरांनी ॲड करायला काय सांगितलं की तिचं ना ब्लड टेस्ट करायला लावलं. तर ब्लड टेस्टमध्ये ना त्याची कॉस्टिंग पण मी विचारली. एवढी कॉस्टिंग येते, 3 ते 3,500 कॉस्टिंग आहे. त्यात आपल्याला काय माहिती पडणार, तिथं CBC टेस्ट होणार, लिव्हर टेस्टिंग, किडनी टेस्टिंग आणि थायरॉइड. म्हणजे त्या ब्लडनीच माहिती पडणार की लिव्हर फंक्शनिंग कसं आहे, किडनी फंक्शनिंग कसं आहे आणि थायरॉइड आहे की नाही. कारण ती कमी खाते आहे आणि ती जाड होत चालली आहे. तर ते डॉक्टर म्हणले जर हिला थायरॉइड असेल, ब्लड टेस्टनी माहिती पडलं, तर तिचं काय म्हणतात थायरॉइडची गोळी चालू करणार. मग मी म्हणालो की आता टेस्ट करा ना तिचं. तर ते म्हणतात आज संडेचं नेलं होतं मी तिला. तर तिकडे ते टेस्टिंगवाले ना म्हणजे मंडे टू सॅटर्डेज असतात, संडेला नसत. तर परत तिला आता ते स्पॉटनचं बघेल तिला. आणि मी पण कसं गावी होतो ना रत्नागिरीला, तर तिला कोण फिरवायला नव्हता. खाली आहे कधी तिचं वजन पण खूप वाढलंय, खूप म्हणजे खूप वाढलेला. आता तिला परत असं धावायला पळवायला लागेल, म्हणजे ती व्यवस्थित होईल. आणि तिला कॅट फूड पण थोडं चेंज करायला लावलंय. अशी रुटीन चेकअप. प्राणी हा हे पाळायचा आपल्या हौसेसाठी पाळायचा नसतो. प्राणीला असं ट्रीटमेंट पण दिला पाहिजे, बरोबर ना. आणि अजून कोणकोणत्या गोष्टी बघितली, प्राणी पाळतात हा, आणि काही प्रॉब्लेम झालं चल मी त्याला सोडून देतो, हे नसतं. असं नसतं, सोडून नाही द्यायचं. एक तर तुम्ही त्यांना आपली सवय लावली, तुम्ही त्यांच्या ह्या पर्टिक्युलर लोकेशनची सवय लावली, पर्टिक्युलर फूडची सवय लावली. आणि हे सर्व झाल्यानंतर माणसं म्हणतात की नाही आता मला होत नाही किंवा मला जमत नाही, मी सोडून देते. नाही, आपण आपल्या घरच्या मुलांना सोडू शकतो का? तसं प्राण्यांनाही सोडायचं नाही. आता त्यांची एकदा जिम्मेदारी घेतली की घेतलीच. आणि त्यांचे पूर्ण आपण केअर घेतली पाहिजे. त्यांच्या फूड पासून, त्यांच्या केअर पासून. त्यांना ते काय सांगू नाही शकत तोंडाने. पण ते रात्री कसं ओळखलं की कशी करत होती? ती रात्री ना अशी पाठ ना घसरत होती. मध्ये मध्ये आम्ही ब्रेकआउट देतोय, कारण पाठून ना ठोकायचा आवाज येतोय. काम चालू आहे ना. परत आला आवाज. काय बोलत होतो विसर नाही. की प्रत्येकाने आपल्या पॅडची केअर करा. आणि मी तुम्हाला सांगेल, एक मी सजेशन देईल की विकत ना पॅड घेवत नका. कोणत्या पण मार्केटमध्ये घेऊ दे ना, तर फुकट घेऊ दे, पण घेतात आणि ते मोठे झाले की सोडून देतात. लोकांना पण मोठे झाले की सोडतात. मी तर तुम्हाला सांगतो, कोणताही पॅड विकत घेऊ नका, त्यापेक्षा अडॉप्ट करा. किंवा स्ट्रीटवाल्यांना तेवढंच प्रेम द्या जेवढं तुम्ही देऊ शकता. ते पण तर शेवटी प्राणीत ना, फक्त आपण शो पीस वाल्यांना विकत घेतो आणि बाकीच्यांना हडतुड करतो. तर तसंच नाही. किती लागतं आपल्या ताटातलं थोडंसं जेवण पण जेवतात ते लोक. आणि प्राणी जर घरी असेल ना, तर खूप केअर करावी लागते. एक वेगळा माणूस ठेवावा लागतो, एक माणसासारखं त्याला ट्रीट करावं लागतं. तेवढं सोपं नाही. पण ते इन रिटर्न ते लोक त्यांचं जे अफेक्शन देतात ना, ते कोणता माणूस पण देऊ नाही शकत. अफेक्शन, केअर बोलतात ना. अजून काय असतं, डॉग्स काय असतात, भरोसेमंद आणि ट्रस्ट. जे प्रेम देतात ना, तेवढं माणूस देऊ नाही शकत. आणि कसं समजा मम्मी एकटी पण घरी राहिली आहे ना, तर हा दिल तरी आहे, वावरते, कोणतरी आहे आपल्या घरी, त्यांच्यावर आपण बोलतो, राहतो. तर हे जे क्वालिटी असतात ना, ते पेट्समध्ये असतात. म्हणून आपण पेट्स आपण ठेवतो. पण तेवढी केअर पण घेतली पाहिजे तुम्ही लोकांनी. 50% लोक आहे जे ना की खूप केअर करतात, स्वतः बेडवरती पण झोपवतात, एवढी केअर करतात. आणि 50% आहे ना फक्त नावासाठी पेट ठेवलेले आहेत, म्हणजे ॲज अ शो पीस. पेट शो पीस नसतात कधी. किती लोकांना बाहेर बघा किती प्रेम लावतात माणसं, है ना. किती लोक हडतूड करतात, ते तर चांगलं नसतं. आणि ते तर मला लय घाण वाटतं. गाडीतून सोडतात
चालू गाडीत नेतात आणि गाडीतून सोडतात आणि मध्येच रस्त्यावर सोडतात. मग किती वाईट वाटतं का मी, है ना? आणि केअर, अशी पॅटची केअर करत राहा. आणि तुम्हाला पण काय टिप्स असतील आमच्या कॅटला द्या, आणि माझ्याकडे टिप्स असतील तर तुम्हाला पण देईल कॅटला. आणि तिचा ना सर्व आम्ही फ्राईड वस्तू सर्व थांबवलेल्या आहे. तिला फक्त आपलं कॅट फूड चालू आहे, बॉइल्ड फिश चालू आहे, आणि तिसरं म्हणजे ती दुर्वा खाते. तर तुम्ही पण दुर्वा बिरवा द्या तिच्या तुमच्या कॅटला. म्हणजे ते कशी अपचन झालं, डायजेशन प्रॉब्लेम झालं तर ते प्राणी प्लांट्स खातात. डॉग्स गावी पण बघ, डॉग्स बघ ते झाडा खातात, चहाची पत्ती खातात ना. चहापत्ती खातात ना. असं तुम्ही पण केअर करा.